नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। 6 महिन्याच्या बाळाला आहार चालू केल्यानंतर बाळाला आहारातील रुची वाढवण्यासाठी आणि वेगवेगळ्या चवी चाखण्यासाठी आपण पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ पाहत आहोत। आज आपण 6 ते 10 महिन्याच्या बाळाला गाजर देण्यासाठी खूप पौष्टिक आणि चविष्ट पदार्थ बनवणार आहोत। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राइब करा आणि सोबत असणारा बेल बटन दाबायला विसरू नका। तसेच या चॅनलवरील सर्व उपयुक्त व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा। व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका। चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी गाजर घेतलेला आहे, त्याचं मी साल पूर्णपणे काढून घेणार आहे, कारण कधी कधी गाजराला थोडी माती किंवा खडे लागलेले असतात, त्यामुळे ते चवीला थोडंसं कचट लागू शकतं। त्यामुळे आपण त्याची साल काढून घेऊया आणि या गाजराचे छोटे छोटे तुकडे करून घेऊया। गाजर हे बीटा कॅरोटीनचा उत्तम स्रोत आहे, जे की एक चांगले अँटीऑक्सिडंट आहे आणि ते व्हिटॅमिन ए मध्ये कन्वर्ट होतं। त्यामुळे मुलांना व्हिटॅमिन ए मिळण्यासाठी हा खूप चांगला स्रोत आहे। तसेच याच्यामध्ये भरपूर सारे मिनरल्स देखील असतात। डोळ्यांचे आरोग्य सुधारण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी, त्वचेसाठी, केसांसाठी गाजर खूप उत्तम असतं। तसेच रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी हे उत्तम आहे। शिवाय याच्यामध्ये नॅचरल शुगर असते, त्यामुळे हे चवीलाही उत्तम आहे। याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि प्रोटीन असतात, त्यामुळे बाळाचं पचन सुधारण्यासाठी हे खूप उपयुक्त आहे। योग्य वजन वाढण्यासाठी ही रेसिपी खूप चांगली आहे। आता आपण हे गाजराचे तुकडे केलेल्यामध्ये थोडंसं चवीसाठी तूप घालून घेतोय आणि आपण जे डाळ भाताचं कुकर लावतो त्यामध्ये झाकण ठेवून हे मी वाफवून घेणार आहे। आता हे व्यवस्थित वाफवून झालेलं आहे। आपण पाहू शकताय हे व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे। जास्ती प्रमाणातही शिजलं नाहीये, कारण आपण याच्यामध्ये पाणी घातलं नव्हतं आणि ह्या डाळ भातासोबतच हे देखील व्यवस्थित गाजर शिजून झालेलं आहे। आता आपण हे मिक्सरमध्ये थोडंसं वाटून घेऊया, म्हणजे बाळाला ते छान त्याची एक स्मूथ पेस्ट होईल आणि 6 ते 7 महिन्याच्या बाळाला देखील हे खाण्यासाठी सोपं होईल। अगदी छान स्मूथ अशी याची पेस्ट झालेली आहे। याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाहीत याची काळजी घ्या, कारण बाळाला सुरुवातीला अगदी द्रव आहार खाण्याची सवय असते। आईचं दूध म्हणजे खूप द्रव असतं आणि थोडा जरी छोटासा तुकडा जरी खाताना त्याच्यामध्ये गेला तर त्यामुळे ठसका लागू शकतो आणि बाळ काही खाण्याची भीती घेऊ शकते। त्यामुळे अगदी स्मूथ आणि कुठलीही गाठ न राहता अशी पेस्ट तयार करा। याचा अगदी खमंग वास येतोय, रंगही छान आहे आणि चवीला तर हे खूप उत्तम लागतं। याच्यामध्ये आपण शिजताना तूप घातलं होतं, त्यामुळे वेगळं काही घालण्याची गरज नाही। शिवाय हे नॅचरली गोड देखील असतं, पचनास हलकं असतं, त्यामुळे आपण 6 महिन्याच्या बाळालाही हे देऊ शकतो। याच्यासोबतच 6 ते 10 महिन्याच्या बाळाला देण्यासाठी भरपूर साऱ्या रेसिपीज देखील आपण या चॅनलवरती पाहू शकता। या रेसिपीज आपण घरी बनवून बाळाला दिल्या तर त्या अगदी खात्रीशीर, चविष्ट आणि भरपूर पौष्टिक आहेत। त्यामुळे बाहेरून विकत विशेष असं काही आणण्याची गरज पडत नाही। तर या रेसिपीज तुम्ही नक्की ट्राय करून पहा। आम्ही आमच्या बाळासाठी ज्या वस्तू, खेळणी, बेबी केअर प्रोडक्ट वापरतो त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। हे सगळे प्रोडक्ट आम्ही स्वतः वापरलेले आहेत आणि ते खूप उत्तम देखील आहेत। तुम्हाला ते हवे असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरून तुम्ही ते मागवून घेऊ शकता। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळासाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती पाहू शकता, जसे की हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाला बालगुटी देताना काय काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकार शक्ती कशी वाढवावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थ, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात बाळाची आणि आईची कशी काळजी घ्यावी, याबद्दल आपण सविस्तर माहिती या चॅनलवरती पाहू शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। तसेच तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांना या चॅनलवरील व्हिडिओ नक्की शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका। यासोबतच आपण आमच्या फेसबुक पेज आणि ग्रुपलाही जॉईन होऊ शकता। या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, प्रतिक्रिया असतील तर त्या मला नक्की सांगा, त्या आमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरतील। तसेच आपण आमच्या नवीन हस्तकौशल्य या नवीन कलाकुसरीच्या चॅनलला नक्की भेट द्या, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। आणि यातील कलाकुसरीच्या वस्तू ज्या बनवलेल्या आहेत त्या तुम्हाला आवडल्या तर ते नक्की लाईक करा आणि सबस्क्राइब देखील नक्की करा।
धन्यवाद.